जे वाटण वाटायचं काम असतं हे युवक सरांसोबत आधी जे आपण व्हिडिओ बनवत होतो, तर युवक सर जेव्हा यायचे त्यावेळेस मी वाटण वाटायचो आणि त्याच्यामुळं हे वाटण वाटण्याची मला चांगली काल जे सुगरणीच्या घरट्यांना आपण घरटी बघितली होती, तर तिथं हा साप त्यांची अंडी खाण्यासाठी आला होता. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता फार्म लाईफ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत युवक सरांनी जे आपल्याला खेकड्याचे ट्रॅप दिले होते, त्या खेकड्याच्या ट्रॅपमध्ये आपण कोंबड्याची आतडी वापरून खेकडे पकडलेत आणि त्या खेकड्यांची पाट्यावर वाटलेल्या मसाल्यामध्ये झणझणीत असं कालवण बनवलेलं आहे. तर हे खेकडे मी कसे पकडले आणि कालवण कसं बनवलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर आपण हे ट्रॅप लावण्यासाठी यावेळेस कोंबडीची आतडी वापरणार आहोत. पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस आपण हा ट्रॅप लावला होता त्यावेळेस आपण मासे ट्रॅपमध्ये बांधले होते, तर यावेळेस आपण कोंबड्यांची आतडी वापरणार आहोत. या आतड्यांवर आपल्याला खेकडे मिळतात का नाही हे सुद्धा आपण आज पाहणार आहोत. तर ही आतडी आपण एका कापडामध्ये बांधून आतमध्ये ट्रॅपमध्ये बांधणार आहोत. तर अशा प्रकारे ही आतडी आपण आता एका कापडामध्ये बांधून आणि कोंबडीचे पायसुद्धा त्याच्यासोबत बांधलेत आणि हे आता ट्रॅपमध्ये बसवणार आहोत. अशा प्रकारे आता आपण हे जे खेकड्यांसाठी जेवण आहे खेकड्यांचं ते आपण आता आतमध्ये लावलेलं आहे आणि ट्रॅपचं झाकण लावून घेतोय. झाकण निघू नये म्हणून ते घट्ट बसवायचं आणि वरती निघून येऊ नये यासाठी हे तारेने बांधून घेतोय. पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस मी ट्रॅप लावले होते त्यावेळेस आपली तारेने हे झाकण बांधलं नव्हतं आणि झाकण निघलं होतं. त्यावेळेस जवळजवळ सर्व खेकडे निघून गेले होते. त्यामुळे यावेळेस मी आता हे झाकण तारेने बांधतोय. या ट्रॅपने मित्रांनो खेकडे पकडणं सर्वात सोपी पद्धत आहे. ट्रॅप नसेल तर प्लॅस्टिकच्या बॉटलचा सुद्धा आपण ट्रॅप तयार करू शकतोय. तर अशा प्रकारे आता आपला ट्रॅप तयार झालेला आहे. मी आता हे ट्रॅप लावण्यासाठी खाली ओढ्याच्या इकडे चाललेलो आहे. तर मित्रांनो, पाऊस थोडा जास्त पडतोय आणि रात्री पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण हा ट्रॅप दोरीच्या साहाय्याने बांधून ठेवणार आहोत. बाय चान्स रात्री जर जास्त पाऊस आला तर ट्रॅप वाहून जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण त्याला दोरीच्या साहाय्याने बांधून ठेवणार आहोत. ज्या वेळेस पाऊस पडतोय आणि आपण जिथं ट्रॅप लावणार आहोत ओढ्यामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी, त्या ठिकाणी पाणी गढूळ होतंय, त्यावेळेस ट्रॅप लावण्याचे सर्वात चांगली वेळ असते मित्रांनो. गढूळ पाण्यामध्ये जे आपण आतमध्ये त्यांना खाण्यासाठी बांधलेलं असतं त्याच्या वासाने हे खेकडे बरोबर ट्रॅपमध्ये जातात ते. आणि हे ट्रॅप इतके मजबूत आहेत मित्रांनो, याच्यावर दगड जरी ठेवला तरी हे ट्रॅप वाकत नाही. आपण जे ट्रॅप लावलाय त्या ट्रॅपवर नंतर गवत ठेवतोय जेणेकरून खेकड्यांना ते नॅचरल असल्यासारखं वाटावं. तर आपण पाहू शकाल ट्रॅप आपण इथं खाली लावलाय आणि दोरी बांधून ठेवलेली आहे कडेला. तर पाहूया आता सकाळी आपल्याला किती खेकडे मिळतात ते. तर मित्रांनो, आपला ट्रॅप काढून घेतोय आता. आपण पाहत असेल एकटा असल्यामुळे शूट करायला व्यवस्थित जमत नाहीये. अरे
बांबू कट केलेले आहेत बरेच खेकडे आहेत त्याच्यामध्ये. आपण पाहू शकाल खाली खेकडे दिसतात ते किती आहेत ते कडेला काढून तुम्हाला दाखवतो मी. रात्री काही जास्त पाऊस झाला नाहीये पण मला ट्रॅप काढायला उशीर झाला. असेल 6-7 खेकडे दिसतात ते आतमध्ये मोठ्या साईजचे आहेत. तेव्हा खेकड्याची साईज तुम्ही पाहू शकाल. तोंडे सत्ता मित्रांनो, खेकडे पकडल्याच्या नंतर हे खेकडे आता आपण साफ करून घेतलेले आहेत. खेकडे कशा प्रकारे साफ करायचे हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. तर खेकडे साफ करून स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचे. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे खेकडे धुवून घ्यायचे. आणि त्यानंतर जी खेकड्यांची चरबी असते ती सुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायची. मित्रांनो, आपण पाहत असेल खेकड्यामध्ये सर्वात आयुर्वेदिक म्हटलं तर ही खेकड्याची चरबी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो वेळ होती ती वाटण वाटण्याची. वाटण वाटण्यासाठी आपण खोबरं भाजून घेतलंय, कांदा तेलामध्ये तळून घेतलाय, शेंगदाणे भाजून घेतलेत, लसूण, पार्सले आणि कोथिंबीर. तर सर्वात पहिलं खोबरं ठेचून घेतोय. मिक्सरपेक्षा जे पाट्यावर आपण वाटण वाटतो त्याची चव आणि मिक्सरची चव यामध्ये भरपूर फरक आहे. मित्रांनो, खोबरं ठेचून झाल्याच्या नंतर वाटण्या अगोदर त्यामध्ये खडे मीठ मिक्स करतोय जेणेकरून ते वाटण वाटण्यासाठी सोपं जातं. आणि त्यानंतर खोबरं वाटून झाल्याच्या नंतर त्यामध्ये कांदा, जो आपण कांदा तळून घेतलेला आहे तो कांदा यामध्ये टाकून वाटून घेतोय. आता कांदा वाटून झाल्यानंतर मित्रांनो यामध्ये मी कोथिंबीर आणि पार्सले म्हणजेच हिंबड जिरा आणि शेंगदाणे मिक्स केले. त्यानंतर हे सुद्धा वाटून घेतोय. आता मित्रांनो, हे जे वाटण वाटायचं काम असतं हे युवक सरांसोबत आधी जे आपण व्हिडिओ बनवत होतो तर युवक सर जेव्हा यायचे त्यावेळेस मी वाटण वाटायचो आणि त्याच्यामुळं हे वाटण वाटण्याची मला चांगली सवय लागलेली आता. तर आता आपण पाहत असेल अशा प्रकारे आपला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. मसाला वाटून झाल्याच्या नंतर आपण पाटा आणि वरवटा धुवून घेतलेला आहे. हा नदीचा काळा दगड आहे. याने आपण खेकड्याच्या कालवणाला फोडणी देणार आहोत. तर आता हा गरम करण्यासाठी गॅसवर ठेवतो. अशा प्रकारे दगड गरम करण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे. तो पूर्ण लाल झाल्यानंतर आपण आता फोडणी देणार आहोत. यानंतर मित्रांनो सर्वात पहिलं गॅसवर कढई तापाय ठेवायची आणि त्यानंतर त्यामध्ये तेल मिक्स करायचंय. तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी आपण आपल्या प्रमाणानुसार घ्यायची. मोहरी फुटायला लागल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला नंतर जिरं टाकायचंय. त्यानंतर मसाले टाकायचे. यामध्ये कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, गरम मसाला, संडे मसाला आणि त्यानंतर चिकन मसाला
आणि सर्वात शेवटी आपण हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं नाही आहे. आणि यानंतर मग जे खेकड्यांची चरबी असते, ज्याला आपण मांद म्हणतो, ते टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जे चरबीमध्ये तेल असतं ते बाहेर पडतंय. आपण पाहत असेल अशा प्रकारे हे सर्व मिक्स केल्यानंतर स्वच्छ धुतलेले खेकडे यामध्ये टाकायचे आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचे. सर्व खेकड्यांना मसाला लागेल अशा प्रकारे हे परतून घ्यायचे. परतून झाल्याच्या नंतर आपण जो मसाला पाट्यावर वाटला होता तो यावेळेस आपण यामध्ये टाकून घेतोय. मसाला टाकल्याच्या नंतर आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मित्रांनो. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला हे कालवण झाकून ठेवायचं आहे. आता आपल्या कालवणाला उकळी फुटायला लागलेली आहे, आपण पाहत असेल. कालवणाला उकळी फुटल्यानंतर आपल्याला त्या कालवणाला फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी मोठ्या चमच्यामध्ये सर्वात पहिली ठेचलेली लसूण घ्यायची. आपण हा दगड पाहत असेल, या दगडाला ठिकरी असं म्हणतात ते. तर हा दगड आता जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपण गॅसवर गरम केलेला आहे. तो दगड चमच्यामध्ये घ्यायचा. चमच्यामध्ये सर्वात पहिले खाली लसूण टाकायचं, त्याच्यावर दगड ठेवायचा आणि त्याच्यावर परत एकदा लसूण टाकायची. लसूण टाकल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकायचं आणि मग त्याची फोडणी द्यायची. आपण पाहत असेल जसं आपण फोडणी दिली तर तो दगड गरम असल्यामुळं एकदम जोरात अशी उकळी फुटलेली आहे कालवणाला. आणि फोडणी दिल्याच्या नंतर आपल्याला हे कालवण लगेच झाकून ठेवायचं आहे. जसं की आपण चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणी बनवली त्याला दम देतोय, तशा प्रकारे हे कालवण आपल्याला झाकून ठेवायचं आहे. यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं कालवण आता तयार झालेलं आहे, आपण पाहत असेल. बाजरीची भाकर आणि खेकड्याचं कालवण यांचं जोडच खूप छान आहे मित्रांनो. खायला सुद्धा खूप छान लागतंय. मित्रांनो आधी रस्सा पितोय, रस्सा पिऊन घेतो. रस्सा सर्दीसाठी चांगला असतो. कोरोनाच्या काळामध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी खेकड्याचं कालवण एक खूप छान आहे. तर आधी रस्सा पिऊन घेतो. एकदम झणझणीत रस्सा झालेला आहे. हातात घे. कट झालंय. दातन पूर्ण
थोडा दूर त्या जवळून गेला. काय मोबाईल खेळून इकडे माझा यात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आपण पाहत असेल, काल जे सुगरणीच्या घरट्यांना आपण घरटी बघितली होती, तर तिथं हा साप त्यांची अंडी खाण्यासाठी आला होता, धामणे. आणि सुगरणी इकडं ओरडतात आहे. मी आता आपले ट्रॅप काढायला आलो होतो, तर म्हटलं कसला आवाज येतो म्हणून चेक केलं, तर हा साप त्यांच्या घरट्यातून बाहेर आला आहे. पाहू शकाल आपण, एकदम मोठा आहे. हे असंच होतंय, पक्ष्यांनी अंडी दिली ना, हे साप हे अंडी खाऊन घेतात. हे आपण पाहत असेल, हे समोर सुगरणीचे घरटे आहेत. पाहू शकाल आपण, गेला